आता तुम्ही मागची माझी एक रेसिपी बघितली असेल तर आपण खजुराचा आणि ड्रायफ्रुट्सचा लाडू तयार केला आहे। आता रोज रोज ड्रायफ्रुट्सचे लाडू पण मुलं कंटाळतील जर टिफिनमध्ये आपण त्यांना देऊ तर आज आपण इथे मुलांच्या टिफिनसाठी स्पेशली एक मस्त केक तयार करणार आहोत, जे आपल्या ड्रायफ्रुट्स, खजूर, जे पण तुम्हाला त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता। मग असा ड्रायफ्रुट्सचा केक आज आपण इथे तयार करणार आहोत, जो मुलांना अतिशय आवडेल। नमस्कार मंडळी, मी सोनल, सोनल्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रेसिपीजचे व्हिडिओज घेऊन येत असते। जर हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल खायला आणि बनवायला तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला या 3 दिवसांमध्ये जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल। चला तर आजच्या या केकला सुरुवात करूया। हा केक आपण रव्याचा करणार आहोत, तर इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला ग्राइंड करायचा आहे, म्हणजेच बारीक करून घ्यायचा आहे। तर मी असं मिक्सरच्या पॉटमधून हा छान मस्त बारीक करून घेते। इथे एक टीप अशी लक्षात ठेवायची, जेव्हा आपण रवा बारीक करतो तर तो अगदी छान बारीक झाला पाहिजे। जर तो जाड राहिला तर केक फुगणार नाही। रवा आपण बाजूला ठेवला आहे आणि आता इथे साखर बारीक करून घेतली होती, तर इथे मी अर्धा कप साखर बारीक करून घेतली। तुम्ही मेजरमेंट जे आहे ते कुठल्याही आपल्या घरातल्या वाटीने घेऊ शकता। तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धा कप दही घालून घेऊ। आता हे अशा विस्करने विस्क करून घेऊ, म्हणजे छान मिक्स करून घेऊ। तर हे आपल्याला 10 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे। हे या पद्धतीने फेटून घेऊ सगळं। हे आपण मस्त 10 मिनिटं फेटून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण पाव कप तेल घालू। आता इथे आपल्याला जे तेल आहे ते फ्लेवरवालं घालायचं नाही आहे, म्हणजे ज्याला वास असतो, जसं शेंगदाणा तेल वगैरे असेल असं तेल याच्यामध्ये आपल्याला वापरायचं नाही आहे। सनफ्लावर, ज्याच्यामध्ये कुठलाच वास नाही आहे, असं तेल आपल्याला इथे वापरायचं आहे। इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर किंवा तूपचा पण उपयोग करू शकता। आता याच्यामध्ये दुसरी टिप अशी की समजा जर हिवाळा असेल, आपण हिवाळ्यामध्ये जर केक करत असू तर त्यामध्ये तुम्ही तेल घाला, आणि जर तुम्ही उन्हाळ्यात करत असाल केक तर तुम्ही त्यामध्ये तूप किंवा बटर घालू शकता। आता आपला जो रवा आहे तो यामध्ये घालायचा आहे। तर रवा आपण छान मस्त मिक्सरमधून बारीक करून घेतला होता। आता तो पण यामध्ये मिक्स करू आणि याला 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊ। त्याने काय होईल, आपला जो रवा आहे तो या दह्याच्या मॉइश्चरमुळे थोडा फुलेल। आता आपला इथे रवा भिजून 10 मिनिटं झालेली आहे। आता यामध्ये आपण 2 टेबलस्पून कोको पावडर घालून घेऊ। त्यानंतर त्यात 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स हे पण घालून घेऊ। 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घालून घेऊ। आता हे छान मिक्स करून घेऊ। आता तुम्ही बघू शकता इथे बॅटर आपलं छान घट्ट आहे, तर यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे। दूध इथे थोडं थोडं करून घालायचं। सगळ्यात शेवटी मी सांगते किती मी दूध घातलं यामध्ये। आपल्याला इथे बॅटरची अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, पोरिंग कन्सिस्टन्सी पाहिजे। तर इथे मी अर्धा कप दूध घेतलं होतं, त्यामधलं 1 टेबलस्पून दूध राहिलेलं आहे। आपलं बॅटर आता तयार आहे आणि मी इथे एका केक टिनला बटरने ग्रीस करून घेतलं आहे आणि त्यावरती असा बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यावर पण थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे। एजेसला लावलेला नाही आहे, उरलेलं थोडंसं फक्त एजेसला लागलेलं आहे आणि फक्त बॉटममध्येच आपण लावलेलं आहे। आता हे केकचं बॅटर आपण यामध्ये सगळं पोर करून घेऊ। यामध्ये सगळं हे घालून घेऊ।
आता यामध्ये आपण वरून ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी काजू आणि बदाम घातलेला आहे. हे पण थोडं क्रश करून घेतलं आणि यावरती थोडे चोको चिप्स घातलेले आहे. हे थोडं टॅप करून घेऊ. आता हा केक आपण मायक्रोवेव्हमध्ये करणार आहोत. तर इथे मी मायक्रोवेव्ह 10 मिनटं 200 डिग्री सेल्सिअसवरती प्रीहीट करून घेतला आणि आता आपण हा केक यामध्ये ठेवणार आहोत आणि 200 डिग्री सेल्सिअसवरती 25 मिनटं आपण याला बेक करून घेऊ. आपला केक तयार झालेला आहे. आता आपण याला काढून चेक करू आपला केक छान शिजला आहे की नाही ते. असं आपण यामध्ये टूथपिक टाकून चेक करू शकतो. तर तुम्ही बघू शकता याला अजिबात बॅटर लागलेलं नाहीये, म्हणजे आपला केक मस्त शिजलेला आहे. आता आपण याला थंड करून घेऊ. हे टूथपिक मी सेंटर आणि बाजूला पण करून घेत आहे, बघत आहे, कारण कधी कधी बाजूनी पण कच्चा राहू शकतो. आता हा आपला मस्त थंड झालेला आहे. आता आपण याला कट करू. आता हा आपण कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त केक तयार झालेला आहे आणि किती स्पॉन्जी झाला आहे हे पण तुम्ही बघितलं असेलच. असा केक जर तुम्ही मुलांसाठी दिला तर ते नाही म्हणणारच नाही. आणि त्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स टाकले आहे, त्यामुळे आपल्याला पण एक समाधान वाटेल की मुलांनी केक खाल्ला, त्यासोबत आपण ड्रायफ्रुट्स पण दिलेले आहेत. तर असा केक तुम्ही नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन सोप्या आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.